देण्यासाठी आलेलो आहोत आणि सम्राट रिसॉर्ट कसा आहे तो सुद्धा तुम्हाला पाहता येईल आणि त्याचबरोबर जो रिसॉर्ट आहे त्याची माहितीसुद्धा तुम्हाला भेटेल आणि ती माहिती आता तुम्हाला भैया सांगत आहे. नाव सांगा. सम्राट कृष्णात गायकवाड. हां, हा जो पॉईंट आहे ना तो नेमका कोणत्या ठिकाणी आहे? सम्राट पेठ नाका रत्नागिरी हायवे पावलीवाडी खिंड बरोबर या ठिकाणावरती आहे हा स्पॉट. शिरायापासून 5 किलोमीटरवरतीचा हा स्पॉट. आमच्या रिसॉर्टमध्ये मल्टीपर्पज हॉल आहे, लॉजिंगची व्यवस्था आहे, लॉजिंगमध्ये बाथटब आहे, मध्ये सर्व सुविधा आहेत, AC नॉन ACची सुविधा आहे. इथं आमचं हॉटेल सम्राट रेस्टॉरंट आहे, त्यामध्ये कोकणी पद्धतीचं जेवण आहे. 7 प्रकारची भाकरी आहे. 7 प्रकारची भाकरी आहे. जेवणामध्ये मटण मालवणी, चिकन मालवणी, मच्छी, सुरमई असे वेगवेगळ्या पद्धतीचे रत्नागिरीचे पदार्थ आहेत. म्हणजे थोडक्यात कोकणी पद्धतीचे आहेत आणि कोल्हापूर पद्धतीची पण आहेत. आमच्याकडे अख्खा मसूर पण प्रसिद्ध आहे. भोजनाचा आस्वाद घेणं चालू आहे भारतीय बैठक पद्धतीनं. अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. हे महत्त्वाचा पॉईंट आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला हा रिसॉर्ट अनुभवता येईल. या दालनामध्येच कार्यालय पण पहा, भव्य आणि सुसज्ज असं कार्यालय आहे. खूपच छान आहे. हा पहा, इथला जो नजारा आहे ना, हा नजारा अगदी मंत्रमुग्ध करणारा असा नजारा आहे. आखीव रेखीव अशा पद्धतीचं इथलं हे बांधकाम आहे. अगदी मनाला भुरळ पाडेल अशा पद्धतीचं आहे. या कार्यालयाच्या भोवताली हवा खेळती राहील अशा पद्धतीचं इथलं तुम्हाला हे वातावरण दिसत आहे आणि बांधकामही तशा पद्धतीचंच आहे. या कार्यालयात प्रवेश करत असतानाच मन प्रसन्न असं होऊन जातं. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यामध्ये प्रथमच अशा पद्धतीचं भव्य दिव्य दालन येथे उभा केलेलं आहे. सम्राट एक्झिक्युटिव्ह. सुविधा आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, गॅलरी आहे, बाथटब आहे. येथे पहा, निवासस्थानाची सुद्धा सोय आहे. येथील खोल्या पण पहा, प्रशस्त अशा खोल्या आहेत. येथे पहा, गॅलरीत उभा राहिल्यानंतर निसर्गाचा नजारा सुद्धा खूप छान असा दिसतो. त्या हॉटेलमध्ये जे किचन आहे ते किचन कशा पद्धतीचं आहे ते आपण पाहूया आणि त्याचबरोबर बैठक व्यवस्था जी कशी आहे ते सुद्धा तुम्हाला पाहता येईल. कोणता पदार्थ बनवणार याच्यापासून? आता ग्रेव्ही याची
नाही आता हे काजू पनीर काजू पनीर, टिक्का हां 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 पनीर मसाला पनीर मसाला. हां मसाले पण पहा पॅक पण सगळे आहेत. तुम्ही पाहिलं असेल पूर्णतः अगदी अतिशय क्लीन स्वच्छ असं किचन आहे. हे इथलं एक वैशिष्ट्य आहे. आणि जे पदार्थ सुद्धा पहा बनवण्याची पद्धत पण खूप छान अशी आहे. नीटनेटकी अशी पद्धत आहे. खूपच छान पद्धतीने इथं सगळे पदार्थ बनवले. त्यामुळं अवश्य इथं तुम्ही या हॉटेलला भेट द्या. अगदी चविष्ट असे पदार्थ तुम्हाला इथं नक्कीच चाखायला मिळेल. त्याचा आस्वाद ही कायमस्वरूपी तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील. चला. हा या हॉटेलचं वैशिष्ट्य इथे भारतीय बैठक आहे. शिराळा तालुक्यात प्रथमच ही भारतीय बैठक आहे. खूपच छान असे आहे. बसल्यानंतर सुद्धा ते कम्फर्टेबल वाटेल अशा पद्धतीची भारतीय बैठक पण इथं आहे. अगदी निवांत बसून तुम्ही इथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकता अशा पद्धतीची भारतीय बैठक तर आहेच. आणि त्याचबरोबर डायनिंगची सुद्धा इथे व्यवस्था आहे. पहा डायनिंग पण छान असं डायनिंग आहे. हे सुद्धा अगदी कम्फर्टेबल आहे. हवेशीर असते. जेवणाचा आस्वाद घ्या तुम्ही निसर्गाचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता अशा पद्धतीनं आहे. खूप छान असं दिसत आहे. जेवणाचा आस्वाद पण तुम्ही घ्यालच पण निसर्गाचा सुद्धा आस्वाद तुम्हाला तेवढ्याच पद्धतीनं घेता येईल. येथील ब्लॅक टी अप्रतिम आहे. जर समजा कोणाला भेट द्यायची असेल कस्टमरला वगैरे तर त्यासाठी तुमचा फोन नंबर सांगायचा. 83 80 98 7007. भैया तुम्ही खूप छान अशी माहिती दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. आणि विशेषतः म्हणजे शिराळा तालुक्यामध्ये हे तुमचं जे दालन उभा केलेलं आहे सम्राट एक्झिक्युटिव्ह खूपच छान आहे. सुसज्ज आहे. नीटनेटकं आहे आणि प्रसन्नतेचं वातावरण आहे. अगदी अवश्य पुन्हा आम्ही इथं भेट द्यायला येऊ. रात्रीचा नजारा पण पहा अप्रतिम अगदी असाच आहे.